कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. काँग्रेस सरकारच्या आर्थिक धोरणाचेर भाजपची टीका. कारवार. राज्यात काँग्रेस सरकार सत्तेत आल्यानंतर गेल्या 3 वर्षात कर्नाटकाची आर्थिक स्थिती बरीच ढासळली असून सरकारच्या अपयशी कारभाराक लागून सर्वसामान्य लोकांक बऱ्याच अडचणीचो सामनो करचो लागल्याचो आरोप भाजपचे राज्य प्रवक्ते एच चंद्रशेखर हेमी केलो. कारवार हिंगा जिल्हा पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेत तेमी उलोवप केले. या वेळार तेमी राज्य सरकारच्या कारभाराचेर जोरदार टीका करत केवळ मुख्यमंत्री बदललेल्यान राज्यातली समस्या सुटची ना तर प्रशासनाच्या कार्यपद्धतीत मूलभूत बदल करचे आवश्यक आशिल्ल्याचे तेमी सांगले. राज्याच्या अर्थसंकल्पाबाबत उलयतना तेमी सांगले की पहिली कर्नाटकाची आर्थिक परिस्थिती मजबूत आशिल्ली जाल्यार गेल्या 3 वर्सांच्यान सरकार लगातार कर्ज घेवन तुटीचो अर्थसंकल्प सादर करते आशिल्ल्याचो आरोप तेमी केलो. गॅरंटी योजनेच्या नांवा सकल रोज वापरचे वस्तू, दूध आणि इतर आवश्यक वस्तूंची किंमत वाढील असून सर्वसामान्य नागरिकांचेर आर्थिक भार जास्त वाढिल्ल्याचे तेमी नमूद केले. तसेच SCP, TSP सहित वेगवेगळ्या योजनांच्या निधीच्या वापरात सरकारान पारदर्शकता दवरची अशी मागणी तेमी केली. या पत्रकार परिषदेत जगदीश नाईक मोक्ता, मनोज भट, सुनील सोनी, सुभाष गुणगी, संजीव साळुंके आणि किशन कांबळे उपस्थित आशिल्ले. रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. गोकर्ण ते पंढरपूर 800 किलोमीटर पदयात्रेक सुरुवात. 150 पेक्षा जास्त वारकऱ्यांचो सहभाग. कारवार. गोकर्णांतल्यान पंढरपुराक वयच्या 38वी आषाढ दिंडी पदयात्रेक शुक्रवाराक उत्साहात सुरुवात जाली. हळयाळ तालुक्याच्या तेरगावचे हरिभक्त पंढरीनाथ केदारी अमृत तहसीलदार हेमगेल्या नेतृत्वा सकल सुरू झालेल्या या पदयात्रेत लहान भुरग्यापासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत 150 पेक्षा जास्त भाविक सहभागी झाले असा. ही पदयात्रा सुमार 1 महिन्यात 800 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर पायान पार करून 23 जुलै 2026 दिसाक पंढरपुराक पावतली. या वेळार मार्गात येवच्या गावामध्ये भक्तांसाठी भोजन, निवास आणि इतर सुविधा स्थानिकांकडच्यान उपलब्ध जातात. सलग 38 वर्षांपासून चालू असलेली ही परंपरा भाविकां खातीर खूप महत्त्वाची असून पुढल्या प्रवासात आणि भाविक सहभागी जावची अपेक्षा असा. स्वतःच्या खर्चान गावाक बोरवेल. उद्योजक बाळकृष्ण नायकांचे कौतुक. कारवार. यल्लापूर तालुक्यातल्या करडोळी गावात पिवच्या उदकाची समस्या लक्षात घेऊन उद्योजक बाळकृष्ण नायक हेमी स्वतःच्या खर्चान बोरवेल खोदून गावकऱ्याक उदकाची सुविधा उपलब्ध करून दिली. पहिले बोरवेल 200 फूट खोदून सुद्धा उदक मेळना. पण हार न मानता
दुसऱ्या जाग्यार परत बोरवेल खोदचो निर्णय घेतलो. या प्रयत्नात सुमार 3.5 इंच उदक मेळिल्ल्यान गावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. या सामाजिक कार्या खातीर गांवकऱ्यान बाळकृष्ण नायक हांचो सत्कार करून तांचे मनापासून कौतुक केले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. अनैतिक संबंधाक लागून भावाची निर्घुण हत्या. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या शिर्शी तालुक्यात इडतळी हिंगा भावाची निर्घुण हत्या केली घटना घडली. मृताचे नाव परमेश्वर बाबू नाईक वय 35 असून आरोपी परमेश्वर तिमा नाईक वय 27 असे असा. दोघी जण नात्यान चुलत भाऊ. चिक्कम्मा जोड्डम्मा हेमगेली भुरगी. गेल्या 2 वर्सांच्यान आरोपी परमेश्वर तिमा नाईक हेमगेले मृत परमेश्वर बाबू नाईक हेमगेल्या बायले बरोबर कथित अवैध संबंध असल्याचे सांगतात. रात्रीन भायर उलोवचे आसा अशें सांगून आरोपीन परमेश्वर बाबू नाईक हेमका घरा भायर घेवन गेलो आणि लागींच्या रान वाठारात धारदार शस्त्रान वार करून हत्या केली. घटनेनंतर आरोपी फरार जालो असून तेगेलो पोलीस शोध घेती आसात. घटनास्थळार शिर्सी ग्रामीण पोलिसांन भेट दिवन पंचनामा करून फुडलो तपास सुरू केला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.